नमस्कार, इशिका मेजवानी मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज मी तुम्हाला अगदी चायनीजच्या गाडीवरती भेटतो तशाच चवीचा वेज फ्राइड राईस बनवून दाखवणार आहे। आणि हा वेज फ्राइड राईस अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे। तर चला मग आता वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। सर्वात प्रथम इथे मी पॅन घेतलाय आणि पॅन मध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतले। आता तेल गरम झाल्यानंतर आपण गॅस मीडियम करूयात। आता याच्यामध्ये 2 चमचे आलं लसूणचं क्रश घालायचंय। आलं लसूण एकदम बारीक चॉप करून घ्यायचंय। आता आपण हे परतून घेऊयात साधारण 2 मिनिटं। हलकासा लाल रंग येईपर्यंत आपल्याला आलं लसूण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय, म्हणजे याचा छान स्वाद उतरतो फ्राइड राईस मध्ये। आता 2 मिनिटांनंतर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची आहे। तरी ते मी 3 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्या मी अशा क्रॉस कापून घेतल्यात लांब। त्या देखील परतून घेऊयात साधारण अर्धा मिनिट। मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता माझी लहान मुलगी खाते त्यामुळे मी थोड्या कमी घातल्यात, पण तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही अजून 1-2 मिरची वाढवू शकता। आता मिरची फ्राय करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण भाज्या घालूयात। तरी ते मी 5 प्रकारच्या भाज्या घेतल्यात। त्यामध्ये मी 1 वाटी लांब चिरलेलं कोबी घेतलंय, अर्धी वाटी बारीक चिरलेली फरसबी घेतली आहे, 1 वाटी लांब चिरलेला गाजर, आणि इथे मी 1 शिमला मिरची घेतली लहान आकाराची, ती देखील मी लांब चिरून घेतली आहे। आणि इथे मी साधारण अर्धी वाटी कांद्याची पात घेतली आहे। आता या सर्व भाज्या आपण याच्यामध्ये घालूयात। आता या भाज्या आपल्याला पूर्णपणे शिजवून नाही घ्यायच्या, थोड्या अर्ध्या कच्च्या ठेवायच्या। तर साधारण आपण 2 मिनिटं तेलावरती भाज्या परतून घेऊयात आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे। आता या भाज्या 2 मिनिटं फ्राय करून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे। आता याच्यामध्ये आपण 1.5 चमचा रेड चिली सॉस घालूयात, त्यानंतर 1.5 चमचा ग्रीन चिली सॉस, त्यानंतर 2 चमचे ब्लॅक सोया सॉस। ब्लॅक सोया सॉस थोडा जास्त घ्यायचा आहे म्हणून मी ते 2 चमचे घेतले। त्यानंतर 1 चमचा विनेगर। आता गॅस मीडियम करायचा आहे आणि साधारण 1 मिनिट परतून घ्यायचं आहे। आता हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात, कारण आपल्या सॉसेसमध्ये देखील मीठ असतं आणि जो मी तांदूळ शिजवून घेतलाय त्याच्यामध्ये देखील मी मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ व्यवस्थित अंदाज घेऊन वापरायचं आहे। आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण शिजवलेला तांदूळ घालूयात आणि शिजवलेला तांदूळ घालताना गॅस फास्ट ठेवायचा आहे। तर इथे मी 2 वाटी बासमती तांदूळ 70% शिजवून घेतलाय आणि शिजवताना याच्यामध्ये मी 2 चमचे तेल आणि 1 चमचा मीठ घातलं होतं। आता हा तांदूळ आपण याच्यामध्ये घालूयात आणि तांदूळ 70% शिजवून घ्यायचे। जर जास्त तुम्ही एकदम शिजवून घेतलात ना तर आपल्याला हे राईस बनवताना तांदूळ एकदम तुटून जातो, म्हणजे जे तुकडे होतात, असा अख्खा तांदूळ राहत नाही। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला राईस शिजवून घ्यायचं आहे। आता हे सर्व मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। आता मिक्स करून झाल्यानंतर एक साधारण 2 मिनिटं असं सतत परतत आपण हा भात थोडा शिजवून घेऊयात। फक्त 2 मिनिटं शिजवायचं आहे, कारण भाज्या देखील आपण ऑलरेडी शिजवून घेतल्यात आणि तांदूळ देखील आपला ऑलरेडी शिजलेला आहे। त्यामुळे फक्त 2 मिनिटं फास्ट गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे, कारण चायनीजचे प्रकार फास्ट गॅसवरतीच बनवले जातात। त्यामुळे गॅस फास्ट ठेवून फक्त 2 मिनिटं असं सतत परतून घ्यायचं आहे। आणि तुम्ही बघू शकता तांदूळ मी फक्त 70% शिजवून घेतल्यामुळे कसा सुटसुटीत झाला आहे बघा, अगदी बाहेर चायनीजच्या गाडीवरती मिळतो तसाच। हे बघा, अगदी फळफळीत झाला आहे तांदूळ छान, त्यामुळे तो खाताना देखील छान लागतो। आता आपण गॅस बंद करूयात। तर अशा प्रकारे इथे आपला हा वेज फ्राइड राईस तयार झालेला आहे। तुम्ही देखील नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली। आणि नेहमीप्रमाणेच आपल्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका।